Rosa Mercaranza. Yeso! Dr. Rosa Mercaranza. Yeso! Mahatma Fulenza. Yeso! Mahatma Fulenza. Yeso! Shivaji Maharajanza. Yeso! Shivaji Maharajanza. Yeso! Anna Bahu Satyanza. Yeso! Anna Bahu Satyanza. Yeso! Savitribai Fulenza. Yeso! Savitribai Fulenza. Yeso! Dr. Babasaheb Ambedkaranza. Yeso! Dr. Babasaheb Ambedkaranza. Yeso! जय भीम जय संविधान. आज आपण या ठिकाणी खडकी येथील पुण्यातील खडकी येथील अॅम्युनिशन फॅक्टरी या ठिकाणी आलेलो आहे आणि अॅम्युनिशन फॅक्टरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सवाच्या वतीने या ठिकाणी दरवर्षी जयंतीचा कार्यक्रम होतो जो ऐतिहासिक असतो आणि संपूर्ण पुणे शहर संपूर्ण महाराष्ट्र या कार्यक्रमाची दखल घेत असतं. आज या ठिकाणी जे या जयंतीचे जे कार्यकारिणी आहे त्यांच्याकडून जाणून घेऊया की जे जयंतीचा जो कार्यक्रम आहे तो कशा प्रकारे आहे त्याची काय रूपरेषा आहे त्या आणि कशा प्रकारे हा कार्यक्रम आयोजित केला आहे. सर्वांना जय भीम. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव हा आपण साजरी करत असताना हा फॅक्टरीचा आपला 60वा म्हणजे गौरवशाली वर्धापन दिन साजरा करत आहोत. त्या अनुषंगाने आपण फॅक्टरी गेटला भरगच्च असा कार्यक्रम आपण घेत असताना आपण ह्या कार्यक्रमाची सुरुवात फॅक्टरीच्या आतून सुरुवात केलेली आहे. दिनांक 17/4/2023 रोजी आपण पहिले पुष्प वाहत असताना ह्या पहिला पुष्पाचा जो विषय जो होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सिम्बॉल ऑफ नॉलेज, दुसरा विषय घेत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे देशाविषयी कार्य व कामगार चळवळीविषयी कार्य, त्याचबरोबर तिसरा विषय घेत असताना ज्या आमच्या माता माऊली महामाता रमाई यांनी संपूर्ण समाजासाठी स्वतःचा त्याग करून समाजाला एका विशिष्ट दिशेवरती आणून ठेवलेलं आहे आणि हे ठेवत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कशाप्रकारे साथ दिलेला आहे त्या नाटकाच्या माध्यमातून आपण सर्व फॅक्टरीतील कामगार बंधूच नाही तर सर्व ऑफिस स्टाफ त्याचबरोबर जे काही येवन दर्जाचे अधिकारी असतील त्यांनी सर्व त्या नाटकाचा त्या ठिकाणी अनुभव घेतलेला आहे आणि आजचा चौथ्या पुष्पाचं जे वैशिष्ट्य होतं बाबासाहेबांची ओबीसीसाठी कार्य आणि आजचा ओबीसी वर्ग, तर असे एकूण आपण चार पुष्प त्या ठिकाणी घेतलेले आहेत आणि उद्यापासून आपण फॅक्टरीच्या प्रांगणामध्ये म्हणजे सांस्कृतिक मंच या ठिकाणी भव्य स्वरूपात असे कार्यक्रम घेताना उद्या सकाळी आपण या ठिकाणी ध्वजारोहणापासून सुरुवात करणार आहोत आणि या ध्वजारोहणाचं वैशिष्ट्य असं असणार आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे समता सैनिक दल आहे त्या समता सैनिक दलाच्या माध्यमातून या ध्वजारोहणाचं आपण या ठिकाणी ध्वजासंचलन करून ते आपल्याला या ठिकाणी मानवंदना देणार आहेत. त्यानंतरनं आपण ह्या मंचामध्ये बुद्धवंदना धम्मवंदना आणि संघवंदना घेऊन सुरुवात करतो आहे. त्यानंतरनं या ठिकाणी आलेल्या प्रमुख जे अतिथी असतील त्यांना नाश्ता त्याचबरोबर त्यांचं चहापाण्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आतून आपण L1 सेक्शन ते सांस्कृतिक मंचापर्यंत आपण भव्य अशी मिरवणूक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्टॅच्यूची आपण आयोजित केलेली आहे आणि ह्या मिरवणुकीमध्ये फॅक्टरीमधील तमाम कर्मचारी वर्ग असेल स्टाफ वर्ग असेल सर्व सहभागी होत असतात आणि इथं आल्यानंतरनं दुपारी स्नेहभोजनाचा कार्यक्रम आपण ठेवतो दुपारी आणि संध्याकाळी उद्घाटनाचा कार्यक्रम आहे. या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला आपल्या मातृसंस्थेचे म्हणजे अर्थातच भारतीय बौद्ध महासभा या संस्थेचे कार्याध्यक्ष आणि ही मातृसंस्था जी आहे आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेली आहे त्या मातृसंस्थेचे सध्याचे कार्याध्यक्ष माननीय डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकर समता सैनिक दलाचे पण प्रमुख आहेत. हे प्रमुख वैशिष्ट्य असणार आहे. ह्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणार आहेत आपल्या फॅक्टरीचे सन्माननीय सिनियर वरिष्ठ GM साहेब, त्याचबरोबर त्यांचा पूर्ण स्टाफगण असणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी लगेच आपण हा कार्यक्रम संपल्यानंतरनं या ठिकाणी आपण ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम ठेवलेला आहे. एकंदर पहिल्या दिवसाचं कार्यक्रमाचं स्वरूप असं असणार आहे आणि ह्या संध्याकाळच्या ऑर्केस्ट्राचं जे हे आहे संचलन आहे भीमा तुझ्या जन्मामुळे या कार्यक्रम प्रस्तुत करणार आहे संजय गायकवाड सर आणि प्रवीण सूर्यवंशी. तर असा हा पहिल्या दिवसाचा कार्यक्रम असणार आहे आणि दुसऱ्या दिवसाचा कार्यक्रम सेम पहिल्या दिवसासारखा धम्मवंदना संघवंदना आणि बुद्धवंदना असेल आणि त्याचबरोबर मांडवामध्ये आपला
परत नाश्ता चहा पाण्याचा कार्यक्रम असेल, दुपारी परत स्नेहभोजन। आणि आपल्या या फॅक्टरीचं वैशिष्ट्य आहे की गेली 60 वर्षापासून आपल्या फॅक्टरीमध्ये सारनाथ बुद्ध विहारामध्ये जी गायन पार्टी आहे त्या गायन पार्टीचं टोटल 60 वर्ष गायन पार्टीला पण आपल्या स्टेजवरती आपण प्रबोधनपर गीताचा कार्यक्रम ठेवलेला आहे। आणि संध्याकाळी ठीक 6:30 वाजता आपल्याला अजय डोके IRS हे आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत, त्याचबरोबर इन्कम टॅक्स ऑफिसर असणार आहेत। आणि त्याचबरोबर त्याच वेळेस साहेबांचं मार्गदर्शन झाल्यानंतर ना अंधश्रद्धा निर्मूलनावरती श्याम मानव हे आपल्याला इथं त्यांचं प्रात्यक्षिक आणि त्यांचं जे अंधश्रद्धेवरची जे प्रवचन असणार आहे ते आपल्याला सांगणार आहेत। तर आणि ते कार्यक्रम झाल्यानंतर संध्याकाळी भीमगीतांचा सदाबहार कार्यक्रम असा असणार आहे। आणि या कार्यक्रमाला आपणाला कुणाल प्रताप सिंग बोदडे आणि दीपाली रवी इंगळे ह्या लाभणार आहेत। अशा प्रकारे जंगी सामना संध्याकाळी असणार आहे। तरी फॅक्टरीतील तमाम माझ्या कामगार बंधू आणि भगिनींना मी पूर्णपणे विनंती करतो की आपण सर्व कार्यक्रमाचा आनंद तर घ्यावाच घ्यावा, आणि शिवाय ह्या कार्यक्रमामधून प्रबोधन घेऊन आपली पुढील वाटचाल चालू करावी अशी आपणा सर्वांच्या वतीने मी त्यांना विनंती करतो। धन्यवाद। जय भीम, जय बुद्ध, जय भारत। महिला म्हणून या ठिकाणी महिलांचा पण सहभाग या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे, तर महिलांकडून जाणून घेऊया की तुम्ही या जयंतीच्या कार्यक्रमामध्ये कशाप्रकारे सहभागी आहात आणि तुमचं पण मोठ्या प्रमाणात योगदान आहे पुरुषांच्या बरोबरीने, तर तुम्ही काय सांगाल तुमच्या या योग म्हणजे कार्यक्रमात सहभागी आणि योगदानावर? सर्वांना सविनय जय भीम। आपण ह्या दरवर्षी इथं फॅक्टरी ॲम्युनिशन फॅक्टरी ही आंबेडकरांची बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करत असते, तर ह्यावर्षीसुद्धा आपण बाबासाहेब आंबेडकरांची 60वी जयंती साजरी करतो आहे। तर माझं सर्वांना असं विनंती आहे की सगळ्यांनी याला आवर्जून उपस्थित राहावी आणि आपली उपस्थिती ही म्हणजे प्रार्थनीय आहे। बस, जय भीम। मी जे अध्यक्ष आहेत त्यांचा मनोगत जाणून घेऊया, प्रतिक्रिया जाणून घेऊया। यावर्षी जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे अतिशय चांगले वक्ते या ठिकाणी बोलवलेले आहेत, मान्यवर बोलवलेले आहेत। आणि या ठिकाणी जे भीमरावजी आंबेडकर आहेत त्यांना पण निमंत्रण दिलेलं आहे। सर काय सांगाल, एकंदर जे काही पाहुणे वगैरे आहेत जे सगळे मंडळी आहेत त्यांनी त्यांचं नियोजन कशाप्रकारे केलेलं आहे आणि तुम्हाला कशाप्रकारे सर्वांचं जे सहकार्य आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? जगत वंदनीय जगद्गुरु शाकीसिंह महाकारुणी तथागत सम्यक संबुद्ध तुमामाचे उद्धारक या भारत शिवदाते भारतीय घटनेचे एकमेव शिल्पकार व भारतीय वंशाचे संस्थापक अध्यक्ष विश्वभूषण बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना आणि विचारांना तीव्र वंदन करतो। आज या ठिकाणी माझ्या अगोदर जे सचिवांनी मांडलं ते अगदी सत्य परिस्थिती आहे। या ठिकाणी निसी जयंतीच नाही आहे तर कीर्तन महोत्सवसुद्धा होत असतो, शिवजयंती होत असते, अण्णाभाऊ सटींची जयंती होती, अहिल्याबाईंची माता अहिल्याबाई होळकर यांची बी जयंती होत असते। पण या आजची जी आपण म्हणतो की 14 एप्रिलपासून पूर्ण भारतभर नव्हे तर जगातमध्ये ही जयंती होत आहे, आणि म्हणून मला इथं सांगायचं आहे की 8 एप्रिलला खरी जयंती आपली चालू झालेली आहे। आपण ज्या ठिकाणी जयंतीचं उद्घाटन केलं ते म्हणजे या आपल्या ॲम्युनिशन फॅक्टरीचे आयुष्यमान माननीय संजयजी हजारे साहेब, त्याचप्रमाणे KK मोर्यासाहेब या दोघांनी ज्याला आपण बुद्धिबळ म्हणतो त्या बुद्धिबळाचं उद्घाटन केलं आणि तिथून खरी या जयंतीला सुरुवात झाली। ह्या जयंतीचं वैशिष्ट्य असं आहे की जवळजवळ 60 वर्ष झालेली आहेत, 60 वर्षामध्ये हे 60 अध्यक्ष होऊन गेले आणि 60 अध्यक्षामध्ये त्यांच्या ज्यांच्या त्यांच्या कृतीप्रमाणे एवढं मोठं काम वैभव या ठिकाणी निर्माण करून ठेवलं। आज जवळजवळ भरपूर या ठिकाणी आता फॅक्टरीमध्ये लोक कमी झालेली आहेत, पण या जयंतीचं एवढं वैशिष्ट्य आहे, ह्या जयंतीला आजूबाजूच्या गावातल्या नव्हे तर दूरदूरच्या ह्याच्यातून लोक येतात, सिटीमधून येतात, लांबलांबून येतात, खेडेगावातून लोक येतात, खास हे फॅक्टरीची जयंती ऐकायला किंवा पाहण्यासाठी। या जयंतीचं फार मोठं या जयंतीचं एक वैशिष्ट्य आहे। मी तुम्हाला आवडून सांगेन या जयंतीमध्ये या स्टेज ज्या लोकांना मिळालं म्हणजे ते कुठले कलाकार असतील किंवा वक्ते असतील त्या ज्या महाराष्ट्रामध्ये गाजतात। म्हणजे मी एक मुद्दाम तुम्हाला नाव घेऊन सांगेन की ख्यातनाम
म्हणजे परला शिंदेचे सुपुत्र आनंद शिंदे आज टीव्हीवरती त्यांचं नाव झळकतंय. हे केवळ ह्या ह्या फॅक्टरीचं ध्येय आहे त्यांना असं मी म्हणलं तर वावं ठरणार नाही. सांगायचं तात्पर्य या या प्रांगणामध्ये या ॲम्युनिशन फॅक्टरीमध्ये ही जवळजवळ या ॲम्युनिशन फॅक्टरीमध्ये ऐतिहासिक आहे मला एक सांगायचं म्हणून. म्हणून या ठिकाणी ज्यावेळेस ही जयंती होत असते या जयंतीचा आनंद सगळेजण लुटतात, सगळ्या जाती धर्माचे लोक इन्वॉल्व्ह होतात आणि म्हणून ही जयंती सुंदर स्वरूपात होते असं मला म्हणायला काही वावगं ठरणार नाही. आणि सांगायचं तात्पर्य सचिवांनी माझ्या अगोदर सविस्तर माहिती दिलेली आहे. आणि ह्या जयंतीचं अजून एक वैशिष्ट्य बघा, या जयंतीला ज्यावेळेस सुरुवात केली त्यानंतर ह्या सगळे प्रोग्राम चालू झाले. हा एक वैशिष्ट्य आहे ह्या जयंतीचं. आणि बाबासाहेबांचं काम एवढं महान आहे, एवढं उच्च दर्जेचं आहे की आज त्या लोकांना कळू लागलेलं आहे. आज सगळा समाज बाबासाहेबांच्या घटना वाचून किंवा त्यांची पुस्तकातून जागृत होत आहे. आणि म्हणून आता जयंतीला स्वरूप वेगळ्या पद्धतीचं आले. आणि म्हणजे सिटी एरियात काय पण घराघरात जयंती होत आहे आणि म्हणून मला या गोष्टीचा फारसा अभिमान आहे. या ठिकाणी माझे जे सहकारी आहेत, सचिव आहेत, कोषाध्यक्ष आहेत आणि संपूर्ण टीम आहे, म्हणजे हे सगळे यांच्यामुळं या ठिकाणी होत आहे. मग अजय गायकवाड असतील, मला वाटतं देठे गुरुजी देठे साहेब असतील, गायकवाड असतील, ओहळा असतील, ही सगळी मंडळी ह्या शिवरकर साहेब असतील, हे सगळ्या मंडळींनी जाणवतून ही जयंती साजरी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून या जयंतीचं फार मोठं म्हणजे ही जयंती फार मोठ्या प्रमाणात होत आहे असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. या ठिकाणी मला जे सम्यक क्रांतीने बोलण्याची संधी उपलब्ध करून दिली, तुम्ही लोक आला, आपण सगळे भविष्यकेने उपस्थित झालो, आपल्या सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. या ठिकाणी नमोबुधाई जय भीम. सर्व महामानवांच्या विचारांना आणि स्मृतींना यावेळेस मी अभिवादन करतो आणि सर्वांना सप्रेम जय भीम करतो. मी संजय गायकवाड. या ठिकाणी आम्ही ॲम्युनिशन फॅक्टरी खडकीमध्ये 60वा गौरवशाली विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती महोत्सव साजरी करत आहोत. आणि वेगवेगळ्या पद्धतीनं आम्ही बुद्धिबळच्या स्पर्धा, त्याचप्रमाणे महिलांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे प्रबोधनाचे कार्यक्रम आणि ह्या वेगवेगळ्या प्रकारचं जे प्रबोधन आहे, मार्गदर्शन आहे, OBC समाजासाठी आज विशेष प्रबोधनाचा कार्यक्रम आम्ही अरेंज केला होता, आयोजित केला होता. आणि आमचं एकच उद्देश आहे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत बाबासाहेबांचे विचार पोहोचले पाहिजेत. बाबासाहेबांनी आमच्यासाठी काय केलेलं आहे, केवळ एका विशिष्ट जातीपुरतं बाबासाहेब आंबेडकर हे मर्यादित नव्हते, तर तळागाळातील वंचित OBC ST NT या सर्वांसाठीच त्यांनी महान असे कायदे केलेले आहेत, काम केलेलं आहे. आणि हाच उद्देश घेऊन आम्ही या ठिकाणी जयंती महोत्सव साजरा करत आहोत. आणि या ठिकाणी विशेष मला सांगावंसं वाटतं, काही प्रबोधनपर आणि मनोरंजनाचे कार्यक्रम सुद्धा या ठिकाणी आयोजित केले जातात. विशेषतः उद्या उद्घाटनाच्या नंतर 21 एप्रिल रोजी संध्याकाळी 8 वाजता सलोनी एंटरटेनमेंट प्रस्तुत भीमा तुझ्या जन्मामुळे हा बाबासाहेबांच्या जीवनावर आधारित एक संगीतमय प्रवास तुमच्यासमोर आमच्यासमोर प्रबोधनाच्या माध्यमातून आम्ही सादर करणार आहोत. आणि केवळ मनोरंजनच नाही तर त्यातून प्रबोधनसुद्धा व्हावं ही यातून आम्हाला अपेक्षा आहे. आणि मी माझ्या वतीनं आमचे सन्माननीय अध्यक्ष, त्याचप्रमाणे सचिव आणि आमची संपूर्ण टीम गेल्या 1 आठवड्यापासून खूप मेहनत घेत आहे. आणि मला सांगायला अभिमान वाटतो की आदर्श शिंदेसारखा जो गायक आहे, काही वर्षापूर्वी या ठिकाणी त्यांनी कार्यक्रम केला, त्यांनी आम्हाला संधी मागितली होती, किमान एक तरी गाणं या स्टेजवर आम्हाला गायला संधी द्या. आणि आजचा दिवस असा आहे की या स्टेजवरून ती व्यक्ती, एक मराठी चित्रपट असो हिंदी चित्रपट असो, त्या व्यक्तीने एक मोठं त्या ठिकाणी स्वतःचं नाव तयार केलेलं आहे, वलय तयार केलेलं आहे. आणि मी माझं स्वतःचं भाग्य समजतो की उद्या या ठिकाणी मलासुद्धा प्रबोधनपर कार्यक्रम आणि माझे सहकारी प्रवीण सूर्यवंशी, प्रवीण पगारे, आरतीताई, त्याचप्रमाणे सागर भालेराव आणि टीम या ठिकाणी कार्यक्रम सादर करणार आहेत. तर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं जयंती कमिटीचे मी आभार मानतो आणि सम्यक क्रांतीच्या वतीनं जास्तीत जास्त याचा प्रचार प्रसार होईल
अशी अपेक्षा करून या ठिकाणी थांबतो। जय भीम। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो। विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव अमेरिकन फॅक्टरी या ठिकाणी गौरवशाली 60 वर्ष आपण या ठिकाणी साजरा करत असताना बाबासाहेबांच्या जे विविध मॅनेजमेंटसोबत आपल्या ज्या परवानग्या असतात, जे आपल्याला परमिशन असते, त्याचे कागदपत्र आपल्याला जे लागतात, त्याचे लेटर रॅड असतात, ते संलग्न 23-24 वर्षे झाले आपले विशाल देवारामचे सहकारी हे नेहमी निसंकोच न कुठल्याही हे करतात, आम्हाला वेळोवेळी मदत करत असतात आणि ते आज या जयंती महोत्सवाच्या ठिकाणी उपस्थित आहे। तरी विशाल दिवार यांना मी 2 शब्द या ठिकाणी बोलण्याची विनंती करतो। जय भीम। मी विशाल दिवार जयंती कमिटीमध्ये मी यावर्षी उपाध्यक्ष म्हणून आहे। दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा मी जे काय परमिशन लागतात फॅक्टरीतर्फे जयंतीसाठी, ते सर्व लेटर हेड ड्राफ्टिंग आहे ते करून दिलेलं आहे। या आत्तापर्यंतची जबाबदारी पार पाडली त्यामुळे मी निसंकोचपणे आणि त्याचसाठी आनंद व्यक्त करतो निर्भयपणे पार पडलेले आहे। विशाल दिवारचं मी मनपूर्वक असा आभार मानतो आमच्या कार्यकारिणीकडून आणि पुढेही ते असेच पुढच्या कार्यक्रमाने असो की पुढे जयंतीच्या कार्यक्रमाला असेच वेळोवेळी आम्हाला सहकार्य करतील अशी त्यांच्याकडून अपेक्षा करतो आणि इथंच थांबतो। जय भीम, जय बुद्ध। जयंती महोत्सवाचे विद्यमान खजिनदार आयुष्यमान जितेंद्र पारदे हे या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करतो। फॅक्टरीमध्ये जे कलेक्शन आम्ही करतोय त्यामध्ये अतिशय उत्स्फूर्तपणे जे सेक्शनचे प्रतिनिधी असतात ते त्यामध्ये कलेक्शन वगैरे करून देत असतात आणि त्यांच्या जोरावरतीच जयंती साजरी करत असतो आणि सर्वांचं सहकार्य सर्व या ठिकाणी मला मिळत आहे। सर्व कर्मचारी असो, अधिकारी वर्ग असो, सर्वांचंच त्या ठिकाणी एक चांगलं योगदान त्या ठिकाणी आहे आणि असंच योगदानसुद्धा त्यांनी पुढेसुद्धा करत राहावं असं मी जयंती महोत्सव समितीच्या वतीने या ठिकाणी सर्वांना विनंती करतो। बौद्ध धम्मामध्ये दानपारमिता आहे आणि दानपारमितेला खूप महत्त्व आहे, तर त्या दृष्टिकोनातून तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की आपल्या उत्पन्नाचा 20वा भाग हा समाजासाठी खर्च केला पाहिजे, तर त्या अनुषंगाने तुमच्याकडे खूप मोठी आणि महत्त्वाची जबाबदारी आहे। तर बाबासाहेबांनी जे सांगितलं आहे आणि बुद्ध धम्मात जी दानपारमिता आहे तर त्या अनुषंगाने तुम्ही हे जे काम हाती घेतलं आहे त्याबद्दल काय सांगाल? खरंच जे आपण जयंतीच्या माध्यमातून जे काम करत असतो ते हे बुद्धांचे तत्त्वज्ञान असो, बाबासाहेबांची फिलॉसॉफी असो यावरती काम करत असतो आणि बाबासाहेबांनी ज्याप्रमाणे सांगितलं की आपल्या उत्पन्नाचा 20वा हिस्सा हा समाजासाठी आपण दिला गेला पाहिजे, तर जे आमच्या फॅक्टरीमधील जे कर्मचारी वर्ग असो, अधिकारी वर्ग असो, हे बाबासाहेबांच्या विचारावरती चालतात आणि ज्याला ज्याला शक्य होईल ते त्याप्रमाणे त्या ठिकाणी दानपारमिता हे करीत असतात असं या ठिकाणी मी सांगू इच्छितो।